आजचे अमुचे पराभव, आजचे अमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव, विजय तो कसला उरावर जखम जो करणार नाही, हे असे आहे तरी हे असे असणार नाही, दिवस आमुचा येत आहे तो घरी बसणार नाही। धन्यवाद सर। यानंतर तहसीलदार पदी निवड झालेले श्री प्रदीपजी शेवाळे सर यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी अनुभव कथन करावेत। आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व मित्र मैत्रिणी, त्यांचे पालक, इथं समोर उपस्थित असणारे सर्व अधिकारी वर्ग यांना अभिवादन करतो। माझी थोडक्यात ओळख करून देतो। माझं नाव प्रदीप आबासाहेब शेवाळे आहे। मी मूळचा तालुका 32 शिराळा, जिल्हा सांगलीमधून आलेलो आहे। 2006 पासून मी पुण्यामध्ये स्थायिक आहे। 2015 मध्ये माझं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं। पुण्यामध्येच विश्वकर्मा इन्स्टिट्यूट्स ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या कॉलेजमधून मी माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलं। त्यानंतर लगेचच ज्ञानदीप अकॅडमीमध्येच मी इंटिग्रेटेड बॅच केली होती। 1 जुलैपासून सुरुवात झाली होती, तर ती बॅच मी केली होती। 2016 साली मी पहिला अटेम्प्ट दिला एप्रिलमध्ये, पण दुर्दैवाने मी प्री क्वालिफाय होऊ शकलो नाही। 2017 मध्ये मात्र मी प्री मेन्स इंटरव्ह्यू ला क्वालिफाय झालो, बट फायनल पोस्ट मला मिळाली नाही। यावर्षी मात्र प्री मेन्स इंटरव्ह्यू क्वालिफाय झालो, तहसीलदारपदी निवड झाली, प्लस पॅरलली माझी रेंज फॉरेस्ट ऑफिसर यापदी निवड झाली। काही महत्त्वाच्या गोष्टी फक्त सांगेल, जास्त वेळ तुमचा घेणार नाही। MPSC मध्ये प्लॅन बी जसं बोललं जातं, बऱ्याच जणांचा हा गैरसमज असतो की प्लॅन बी म्हणजे काय, तर मी चांगले ग्रॅज्युएशन करेन किंवा चांगलं इंजिनिअरिंग करेन आणि जर MPSC मधून मला पोस्ट नाही मिळाली तर त्या ग्रॅज्युएशनच्या बेसिसवरती मी जॉब घेईल। मला एक सांगा, आता मी माझंच उदाहरण देईल। मी 2015 पासआउट आहे। समजा मला 2019 पर्यंत एकही पोस्ट नाही मिळाली तर मी 2015 ग्रॅज्युएशनच्या बेसवरती कोणत्या कंपनीमध्ये जॉब मागू शकतो? त्यामुळे इथे एक गैरसमज तुमचा झालेला असेल तो दूर करून घ्या। तुम्हाला जर MPSC मध्ये तुम्ही करिअर म्हणून निवड केली आहे आणि तो जर तुमचा प्लॅन बी तुम्ही ठरवलेला आहे तर तो प्लॅन बी हा तुमचा MPSC मध्येच असला पाहिजे। माझा प्लॅन बी हा नेहमी फॉरेस्ट एक्झामिनेशन असायचं, म्हणजे मी MPSC ला प्लॅन बी म्हणून नेहमी फॉरेस्ट एक्झामकडे पाहिलं होतं आणि त्याचमुळे माझी पॅरलली तहसीलदार आणि RFO पदी निवड झाली होती। ठीक आहे, तर ही गोष्ट एक तुम्ही समजून घ्या। सेकंड आहे ग्रॅज्युएशन। बरेच मुलं म्हणतात किंवा त्यांची अशी मेंटॅलिटी असते की मला MPSC करायची आहे त्यामुळे मी ग्रॅज्युएशन वरचेवरच करेल किंवा जास्त सिरियस घेणार नाही, तर अशी मेंटॅलिटी ठेवू नका। तुम्ही कोणत्याही ग्रॅज्युएशनमध्ये आला असाल तरी ग्रॅज्युएशनला मात्र तुम्ही खूप सिरियसली करा। ठीक आहे, जर तुम्हाला MPSC खरोखरच करायचं आहे तर तुम्ही पॅरलल ॲक्टिव्हिटीज करू शकता, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज करू शकता ग्रॅज्युएशनच्यामध्ये, म्हणजे NSS असेल, NCC असेल किंवा EDC असेल, अशा काही ॲक्टिव्हिटीज तुम्ही करू शकता। इंटरनॅशनल नॅशनल लेवलला तुम्ही पेपर पब्लिश करू शकता। अशा पद्धतीने तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज करणं अपेक्षित आहे। त्याच्यानंतर आहे जे लोकं जॉबला आहेत सध्या। एक आहे की बरेच जण पहिल्यांदा जॉब सोडतात आणि नंतर ठरवतात की आपल्याला MPSC करायची आहे त्यामुळे मी अगोदर जॉब सोडला। माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की जे लोक जॉब करत आहेत आणि तुम्हाला MPSC करायची आहे तर पहिल्यांदा तुम्ही परीक्षेचा आवाका समजून घेणं अपेक्षित आहे। पहिल्यांदा तुम्ही क्वेश्चन्स पेपर पहा, सिलेबस पहा, हवं तर एखादी पूर्वपरीक्षा देऊन पहा। जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या आवाक्यामध्ये एक्झाम आहे तर तुम्ही पहिल्यांदा जॉब सोडा, त्याच्या अगोदर तुम्ही जॉब सोडून मग MPSCचा निर्णय घेऊ नका। ठीक आहे, तर ही एक गोष्ट महत्त्वाची होती। त्याच्यानंतर MPSC मध्ये परीक्षार्थी बनणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे एक्झामची रिक्वायरमेंट काय आहे किंवा आयोगाला तुमच्याकडून अपेक्षित काय आहे तर तोच अभ्यास तुम्ही करणं अपेक्षित आहे। ज्या एखाद्या टॉपिकला जर कमी मार्क्स असतील बट त्याचं मटेरियल खूप जास्त अवेलेबल असेल तर तिथं तुम्ही किती वेळ द्यायचा, आणि जर एखादं पुस्तक आहे ज्याच्यातून तुम्हाला खूप मार्क्स मिळू शकतात तर तिथं तुम्ही किती वेळ द्यायचा, तर हे तुम्ही लॉजिक स्वतः अप्लाय करणं गरजेचं आहे। त्याच्यानंतर बऱ्याच मुलांचं एक असतं की सुरुवात पहिल्यांदा PSI ST पोस्ट काढेल त्याच्यानंतर मी राज्यसेवेला फोकस करेल, तर असं बिलकुल करू नका। तुम्ही जर MPSCचा अभ्यास चालू करताय तर पहिल्यांदा सुरुवात MPSCपासूनच करा। MPSCचा अभ्यास तुम्ही चांगल्या पद्धतीने करा, पॅरलली तुम्हाला PSI ST असिस्टंट एक्झाम असतील किंवा RFO एक्झाम असेल, फॉरेस्टची एक्झाम जसं मी म्हणालो, त्या आरामामध्ये क्रॅक करता येऊ शकतात। त्याच्यानंतर आहे मित्र। सुदैवाने MPSCमध्ये मला खूप चांगले मित्र मिळाले, त्याच्यामुळेच मी खूप म्हणजे माझा कधी रस्ता चुकला नाही किंवा मला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळालं। माझे काही मित्र असतील जे आता माझे मित्र गणेश अडसूळ होते, IDBI बँकेचे मॅनेजर आहेत आता ते, किंवा माझे मित्र अजय कुमार नष्टे असतील, किंवा बाकीचे माझे मित्र
तर त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आत्ता ह्यापदी माझी निवड झालेली आहे. त्यामुळे तुम्ही मित्र खूप कॉन्शियसली निवडणं खूप गरजेचं आहे. जे मित्र सिरियस नसतील एम पी एस सीमध्ये तर त्यांना तुम्ही प्लीज एंटरटेन करू नका, नाहीतर तुमचाच लॉस होणार आहे. त्याच्यानंतर आहे इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू ज्यावेळी तुम्ही क्वालिफाय होता त्यावेळी तुम्हाला बऱ्याच अफवा ऐकायला मिळतात, म्हणजे पॅनेल असं आहे, हे अध्यक्ष जे आहेत तर त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू असा असतो, किंवा त्यांना असं उत्तर दिलेले आवडत नाही, असं काहीच नसतं. पहिली गोष्ट आहे की तुम्हाला एम पी एस सीच्या इंटरव्ह्यूमध्ये बोलण्याला पुरेशी संधी दिली जाते. म्हणजे मला इंटरव्ह्यूला 100 पैकी 42 मार्क आहेत, जे मार्क्स कमी समजले जातात ठीक आहे, परंतु मला अजून आठवते की माझ्या चुकांमुळे मला तिथे इंटरव्ह्यूला कमी स्कोर आला होता. मला त्यांनी पुरेपूर म्हणजे बोलण्याची खूप संधी दिली होती, माझा पॉईंट ऑफ व्ह्यू मांडण्याची मला संधी दिली होती, परंतु मी पॉईंट ऑफ व्ह्यू मांडू न शकल्यामुळे मला इंटरव्ह्यूला कमी मार्क आले. त्यामुळे तुम्ही कोणताही पर्स्पेक्टिव्ह अगोदरच डिसाईड करून इंटरव्ह्यूला जाऊ नका, नाहीतर तुमचा लॉस होईल ठीक आहे. एवढेच काही महत्त्वाचे पॉईंट्स मला सांगायचे होते. इथं उपस्थित सर्व मित्रांना ऑल द बेस्ट. आणि ज्ञानदीप अकॅडमी महेश शिंदे सर यांचे मी खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. थँक्यू.